खेद खेद कशाचा वाटत नाही. बोलण्याचा खेद, न बोलण्याचा खेद, कधी वेळ निघून गेल्यावर तर कधी वेळेआधी तोंड खोलण्याचा खेद. माणसांसोबत असल्याचा खेद, माणसांसोबत असल्याचा खेद, माणसं सोबत नसल्याचा खेद, माणसातल्याच माणसांनी माणसांनाच डसल्याचा खेद. आपल्या दुःखाचा खेद, दुसऱ्याच्या सुखाचा खेद, आपल्या दुःखाचा खेद, दुसऱ्याच्या सुखाचा खेद, आपल्या दुर्दशेचा आणि इतरांना वेळेआधी मिळालेल्या यशाचा खेद. सहन केलेल्या छळाचा खेद, सहन केलेल्या छळाचा खेद, नपुंसक ठरलेल्या बळाचा खेद, सारी वाताहत घडवून आणणाऱ्या सत्कर्माच्या कडवट फळाचा खेद. कोणीतरी सोडून जाण्याचा खेद, कोणीतरी सोडून जाण्याचा खेद, कोणी विनाकारण आयुष्यात राहण्याचा खेद, कोणाच्या तरी काळजीला तेव्हा विनाकारण आयुष्यातील लुडबुड समजण्याचा खेद. तिचं मन ओळखायला चुकल्याचा खेद, तिचं मन ओळखायला चुकल्याचा खेद, आपल्या मनातलं बोलू न शकल्याचा खेद, आणि वेळ हातून निघून गेल्यावर तिच्या निरपेक्ष प्रेमाला मुकल्याचा खेद. गमावलेल्या विश्वासाचा खेद, गमावलेल्या विश्वासाचा खेद, वाटेला आलेल्या द्वेषाचा खेद, गमावलेल्या विश्वासाचा खेद, वाटेला आलेल्या द्वेषाचा खेद, मुजोरांपुढे गुडघे टेकत कमजोरांवर दाखवलेल्या द्वेषाचा खेद. मूर्खांना मुजरा केल्याचा खेद, मूर्खांना मुजरा केल्याचा खेद, शहाण्यांना नजरा दिल्याचा खेद, सज्जनांचा सदरा खाली खेचत दुर्जनांचा गुजरा झाल्याचा खेद. मनाला येईल तसं वागल्याचा खेद, मनाला येईल तसं वागल्याचा खेद, मनासारखं न जगल्याचा खेद, भ्रामक परिणामांना घाबरून जाऊन पुढचं पाऊल न टाकल्याचा खेद. स्वप्न अधुरी राहिल्याचा खेद, स्वप्न अधुरी राहिल्याचा खेद, अवकाती पलीकडची स्वप्न पाहिल्याचा खेद, सारी स्वप्न पूर्ण झाल्यावर ती साजरी करणारं आपलं कुणीच न राहिल्याचा खेद. वेळेआधीच मेल्याचा खेद, वेळेआधीच मेल्याचा खेद, वेळ सरून देखील रोज मरत जगल्याचा खेद, वेळेआधीच मेल्याचा खेद, वेळ सरून देखील रोज मरत जगल्याचा खेद, रोज मडी पाठीवर टाकत आयुष्यातली सारी धडपड केवळ जिवंत माणसांसाठी चालल्याचा खेद. जन्माला आल्याचा खेद, जन्माला आल्याचा खेद, जगावं लागल्याचा खेद, जन्माला आल्याचा खेद, जगावं लागल्याचा खेद, मरणाला टेकल्याचा खेद, सरणावर पेटल्याचा खेद, गतजन्माच्या पापाचा खेद, पुढच्या जन्माच्या व्यापाचा खेद, आणि या खेदाच्या कचाट्यातून सुटावं म्हणलं तर त्या मुक्तीच्या दरवाजात पाप पुण्याचा तराजू घेऊन उभ्या असलेल्या त्या बापाचा खेद. धन्यवाद.